लहान मोठं करणं से लगीन करसन दुसऱ्यांना घर देण्याशी मोठा हुंडा त्याच माझी काय गलती आहे? दुसऱ्याला घर मग देण्याशी मोठा हुंडा जन्माले नाचू राहता तर मला वर्ष पुढे जाता मला मान मोठं करीसन गैरा पैसा कमावता इने पोरदीसन करायचे सत्यानाश कोण बचाय म्हणे कोणी निलाज. मुलगा असो की मुलगी तिच्या हातात आहे का काकू? तिने तिचा जीव धोक्यात टाकून तुला एवढी छान नात दिली. कोणापेक्षा कमी नाही मुलगी जात आहे पुढे सर्व क्षेत्रात बनत आहे डॉक्टर इंजिनियर. जर मुलगी राहिली नसती तर मुलगा मिळाला असता का तुला? युग बदलले आता भेद पुसून टाका मुलगा मुलगीच्या बरोबरीचा आहे हे जाणून नवयुग बनवा. मुलगा एक घराचा दिवा आहे तर मुलगी दोन घरांची लक्ष्मी. आई बहीण सून यांचा जोडा नेसून ती सर्वांना आपुलकी देते. कोणापेक्षा कमी नाही का ओळखते काकू? घर कुटुंब आणि जीवनाचा आधार आहे मुलगी. जर मुलगा पैसे कमवतो तर काय मुलगी पैसे कमवून देत नाही का? मुलगी पण पुढे जाऊन वैभव वाढवते. पुढे कुळ घर राष्ट्रसेवेत योगदान करते. जर एक मुलगा शिकेल तर एक व्यक्ती शिकेल. जर मुलगी शिकेल तर पूर्ण घर संसार शिकेल. हे विसरू नका की मुलींचेही खूप मोठे योगदान आहे. जर मुलीची संख्या कमी असेल त्यांचा गर्भपात असेल तर सर्व उद्ध्वस्त होईल. माफ कर बेटा मध्ये मन काही गलती होईल आता. प्रधानमंत्रीने दिला बेटी बचाव बेटी पढावचा नारा मिळून याला पूर्ण करू हाच कर्तव्य आपला. माफ कर बेटा मध्ये मन काही गलती होईल याते. माफ कर बेटा मध्ये मन काही गलती होईल आते असं कधीच करावे. पोरगीले पोरगे जास्त मानसू तिलेशी काढसून स्वतः काय म्हणू पकडतो. आपण सगळे मिळून पूर्ण करू बेटी बचाव बेटी पढाव.